आज स्वीट फॅमिली आली आहे देवगडला. आता तिकडे माका पण एक टाइम असं वाटला की साला आता काय होणार आहे, तर मशीन बंद पडली काय आता मी कसं जाणार. आई शपथ पापलेट आहे पापलेट. आम्ही जाणार आता बोटीने. काय खांदे बोटीने देवगड फिरवाल का. चिमणी मावळा टिया वेंगुर्ल्यापेक्षा भारी आहे ना देवगड आमचा. दाखवणार आहे आता दुसऱ्या ब्लॉग मध्ये. हे ट्री वरती चढायचं आहे की नाही. ट्री हाऊस. हा ना, इकडून उभं राहून मस्तपैकी बघायचं समुद्र. वारा आहे तो मोबाईल हलतोय मला. या जे केस काय आले हे आहेत ना केस. देवगड जिल्हा वाढली आहे थोडी पण हे घाबरायचं नाही. मगाची आमची थोडी तरक्की होती पण फायदा नाही. आता आम्ही जिल्ह्याची मजा घेतो आहे. स्वीट फॅमिली आली आहे देवगडला. म्हणजे आमच्या तालुक्यात, आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमच्या तालुक्यात स्वीट फॅमिलीच्या तालुक्यात आम्ही आलो आहे. आणि आम्ही आता जातो आहे पवनचक्कीला. पर्यटन स्थळ आहे देवगड तालुक्यात, तिकडे जातो आहे. आणि तिकडे आम्ही करणार आहे झिप लाईन. तू एक्साइटेड आहे काय. तर मी आणि भावी बिया घाबरते तर आम्ही दोघं आणि दीपाली पण नाही येत आहे. तर काय ठीक आहे मग आम्ही तिघं करणार आहोत झिप लाईन. खुश ना. तर आमचा व्लॉग कंटिन्यू बघत राहा. लेट्स गो. तर मित्रांनो फायनली आम्ही आता देवगड स्टँड वरून म्हणजे आय लव्ह देवगड होतं तिकडून आता निघालो आणि आम्ही जातोय आता पवनचक्कीला. आता आमच्या सोबत आहे जिया झोपली आहे इकडे आणि इकडे गंधर्व आहे. आज शूटिंग पूर्ण सर्व गंधर्व करणार आणि भावी आणि आबा पण आलाय. तर आज आबा आणि गंधर्व आमची शूटिंग करणार आहे आणि बघू म्हणजे खूप भीती पण वाटते आणि एक्साइटेड पण आहोत आम्ही. कारण फर्स्ट टाइम आम्ही झिप लाईन करणार आहे. तर दीपाली पहिलीच बोलले नाही म्हणून आणि जिया हा बोलते कधी नाही बोलते आणि भावी मगाशी तर हा बोलली आणि आता नाही बोलते. आणि भावी आता रेडी आहे. तर आम्ही दोघं आता जातो आहे. तुम्ही लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघा. मित्रांनो आम्ही पवनचक्कीला आलो आहे आणि ही तुम्हाला पवनचक्की महाराष्ट्रातली सर्वात पहिली पवनचक्की ही इकडे आहे. तर आता आम्ही जातो आहे गाडीतून तुम्हाला दाखवतो. आता प्रत्यक्ष तुम्हाला दाखवू आम्ही. हाय भावी. वारा लागतोय. जिया कुठे आहे. तर मित्रांनो आता पवनचक्कीला आम्ही आलो आहे आणि खूपच मस्त आहे पण थोडं ऊन आहे पण खूपच मस्त गार्डन आहे आणि व्ह्यू तर एक नंबर आहे. आणि इकडे पूर्ण सर्व समुद्र किनारा आहे. तुम्ही बघू शकता इकडे स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनारा आहे. तर मित्रांनो आता आम्ही पवनचक्कीचं गार्डन फिरतोय आणि हे पवनचक्की खूपच भारी आहे आणि हे गार्डन पण खूप मस्त आहे. आता थोडं ऊन आहे खूपच भारी वाटतं. हे तिकडे जाऊया ना भावी आपण सेल्फी पॉइंटच्या तिकडे. तर आम्ही आता तिकडे जातो सेल्फी पॉइंटला. चला कम ऑन फॉलो. तर मित्रांनो इकडे नातू आहे. आता त्याचे नातवाची काय मुलांनी घेऊन आता आम्ही जातो आहे. हा आबा फोटोसाठी रेडी राहिला. फोटो काढायला फोटो काढ नातवा सोबत आहे. फिरवाल का हे रा हे नातवाचा काय करते पडेल ना तो. हा फोटो काढा. तुम्ही हात कुठे ठेवला. अरे नातवा आपला फ्रेंड आहे. आम्ही जाणार आता बोटीने. काय खांदे बोटीने देवगड फिरवाल का. अरे लय
ज्या भावे लवकर फोटो काढ, पोच द्या काय ते तुमचे. काका इकडे काढतो तुमचा फोटो. फोटोग्राफर पण आणलाय सोबत, 2 फोटोग्राफर आहेत इकडे. विठ्ठला आणि गंधर्व आहे. ए काका नीट राहा, नीट पोच द्या, नीट पोच द्या. खरंच हे सेल्फी पॉइंट खूपच भारी आहे, हार्टच्या शेप मध्ये आहे. शपथ यांचा फोन आला. हे कसले फोटोग्राफर आहे. हे मी काढतो रा. खरंच खूपच भारी गार्डन आहे आणि मला वाटतं हे बसले आहे तिकडे. हे काय दमला की काय लगेच? आबा पण दमला. गंधर्व काय दमला की काय? भावी काय भूक लागली आहे? हे आहे सिंधुदुर्ग पोलीस आमचे दमले. काय सांगायचं. हे दिवा नाकवी नाही तिकडे. कोण आहे मासे विकणार? तिच्यासोबत फोटो नाही काढला, तिला राग येईल. चला. हे काय मासे कसले आहे? हे थांबा बघतो हा मासे कसले आहेत. आई शपथ पापलेट आहे, पापलेट. हे हात नको लाव. चालेल ना? हे बाबा इथं जवळ ये इकडे. मम्मी रागवेल. सुंदर सुंदर आहे ना म्हणून रागवेल, बाकी काय. चिमणी, बदक, ऊठ. बदक म्हणजे डक. बदक म्हणजे माहित नाही, त्याच्यात आमची चूक काय, तुला येत नाही मराठी तर. मोर, ऊठ. चिमणी, कावळा, दिया, दिया उड. तर मित्रांनो खरंच भारी आहे. म्हणजे बसायला खूपच आहे. म्हणजे इकडे बसायला आहे, तिकडे बसायला बसण्यासाठी पण खूप भारी आहे. आणि समोर समुद्र आणि मस्त वारा येतो आहे. फक्त इकडे मस्त एक गरमागरम चाय पाहिजे होती अशी. असं बसायचं चाय पाहिजे होतं. नाही मला लस्सी पाहिजे होती. एक मस्तपैकी लस्सी पित. अरे बापरे. तुला काय पाहिजे गंधर्व? तुला काय वडापाव पाहिजे? मसाला डोसा. हे बस बाबा. हे नशीब इकडे दुकान नाही तर इंजिने लावलं असतं मला धंद्याला. चला आपला जायचं आहे, झिप लाईनला जायचं आहे. चला या उड, या उड. हे काय करता? शेतकऱ्याला घेरावा घातला काय तुम्ही? इकडे फिरून झाल्यानंतर आम्ही जाणार आहे झिप लाईनला. खूपच भारी आहे झिप लाईन आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही. खूपच भारी आहे, अमेझिंग एकदम. दीपाली कसं वाटला? वेंगुर्ल्यापेक्षा भारी आहे ना देवगड आमचा. हा गाईज, हा देवगडचा आमचा शेवटचा दिवस आहे आज. उद्या आम्ही वेंगुर्ल्याला जाणार दीपालीचा गाव बघायला, माझ्या माहेरी जाणार, माझ्या सासरवाडीला. तर आम्ही वेंगुर्ला पण तुम्हाला दाखवू. तोपर्यंत तुम्ही आधी देवगड, माझं देवगड बघून घ्या. वरती चढूया ना. एवढं काय आहे ते? काय आलं? ढकलून देशात तिकडनं. हो ढकलून देतो. काय ढकलून नाही, कशाला हाणला ते कळू दे मला इकडे. अरे बाबा तिकडे सेफ्टी आहे, एवढं काय हे नाही. अरे थांबा आम्ही येतोय. तिकडे बघ भावी, हा वारा कुठला लागतोय? हा समुद्राकडून येणारा वारा लागतोय काय या पवन चक्कीचा, या मोठ्या फॅनचा वारा लागतोय? तू सांग. पवन चक्कीचा वारा आहे. अरे वारा कुठून येतो? दिशा बघ जरा. कुठून लागतोय? कुठून वारा येतोय? त्याला समजत नाही वारा कुठून येतो. अरे हा समुद्राकडून वारा येतोय. मतलबी वारे आहे हे, मतलबी वारे आहे ते. अरे बापरे, किती उंच. जी हा, खूपच उंचावरती आहे आम्ही. खूपच भीती वाटते आणि वारा तर एवढा आहे ना, बाप रे, विचार पण करू शकतो. खूपच वारा आहे आणि जिया बिंदास आहे. उडशील जिया, याला पकडला ना. जिया बघू, जियाचे केस काय आले? जिया आहेत ना केस? हे जिया इकडे आहे ना, आपटेल इकडे. मित्रांनो खरंच भारी वाटतं.
स्टॉल पण आहेत खाण्यासाठी. तर फायनली इकडे काय दिसा, कोकम सरबत, आंबा सरबत, दाबेली, पावभाजी, सँडविच बनवायला सांगतो पर्यंत. अरे मग मैत्रीण भेटली आहे माझी, ओळख नाही दाखवता. काय आहे सँडविच भेटेल का लवकर? हे व्हेज सँडविच ना. तर आता जियासाठी सँडविच, जियाला सँडविच पाहिजे. तर आम्ही आता इकडे सँडविच घेतो आहे. जिया मॅडम, अरे जिया कुठे आहे? अरे बापरे, जियाने इकडे जागा अडवली पण. तर आता जियाला खूपच भूक लागली आहे. तर जियासाठी आम्ही, अरे जिया खुश नाही होतं, सँडविचची ऑर्डर दिली आम्ही. अरे मग बनवायला नको काय, बनवून ठेवलेलं आहे काय? खूपच भूक लागलेली दिसते. हे आबाला काय पाहिजे विचार. तर आता आम्ही इकडे सँडविच आणि कलिंगड खातो आहे आणि नंतर इकडे जातो आहे. नंबर लावून आलो आम्ही झिप लाईनसाठी आणि काळो होत चालला आहे. चला लवकर, ये पटापट खा. इथं प्रत्येक वेळी चेंज होत राहत आहे. आता आम्ही इकडे चौकशी केली दोघांसाठी. तर 750 सांगितलं आहे दोघांचे, त्याचे 500 आहे दोघांचे 750. तर आम्ही दोघं रेडी आहे. तर जाऊया. तर मी गाईड मी यांना कन्व्हिन्स करतोय आता. हो हिला सांगा काय सेफ आहे ना. तर मित्रांनो खूपच उशीर झाला. आता आम्ही जातो आहे झिप लाईन. मी आणि भावी आणि दीपाली आणि जिया तिकडे गेल्या, म्हणजे लास्टच्या टोकाला जाणार तिथे. तर ती तिकडे जात आहे आणि आम्ही आता इकडे आहोत. तर मित्रांनो पहिला फॉर्म फिलअप करतो. तर मित्रांनो भावी इकडे रेडी होत्या. भावी रेडी झाली का मी रेडी होणार. देवगड झिप लाईन. जरा टेम्परेचर चेक कर माझं. देवगड झिप लाईन. जरा धाकधूक वाढली आहे थोडी, पण हे घाबरायचं नाही. आणि व्हिडिओचा एंड आम्ही सगळं वाचलो तर व्हिडिओचा एंड नक्की होणार. चला बसली आहे. आता आम्ही झिपलाईनची मजा घेतो आहे. खरंच खूपच अमेझिंग वाटतं. तुम्ही बघू शकता आम्ही खूप उंचावरून जातो आहे. घाबरते त्याला. अरे कसं पडणार हे बघ, आम्ही हँगिंग आहोत. अरे थांबला अडकलात की काय आता काय. अरे चालत नाही ते पुढे. आता काय अडकलात ते. हे बघ गाडी आली. अरे आता ही अडकले मध्ये. अरे बापरे. तर फायनली आम्हाला ओढणारे ते पोहोचतात. तर आम्ही इकडे थांबलो आता.
बघ आता इकडे ना. हा हा आता कशी मी सांगितलं हे काय चाललं. तर मित्रांनो फायनली आम्ही येऊन पोचलो आता. अर्ध्यावरतीच आम्ही थांबलो होतो, समजत नव्हतं आम्हाला काय करायचं ते. नशीब पप्पाने इथे पकडलं. नंतर मग इकडे पकडून आम्हाला ती घेऊन आली, कारण वारा असल्यामुळे जास्त आम्ही मध्येच थांबलो होतो. खरंच खूप भारी अनुभव आहे. थोडी भीती वाटली पण नंतर खूप मजा आली. तर मित्रांनो आलो आम्ही फायनली. आम्ही सुरुवात भावी खूपच घाबरली होती आणि फायनली आम्ही आता झिप लाईन करून आलो. खूपच भारी अनुभव आला. मजा आला. मजा आली. विठ्ठलची गाडी आली. आता आम्ही घरी जातो आहे. हे चला बसायला. हे त्याची पर्स राहिले घेतले. अरे भाभी आपले शेर की बच्ची आहे हो, डरेगे नाही. अरे लय घाबरली होती. पप्पा हात सोडू लोक बोलत होते. हे विठ्ठल ती मावशी आली आणि नंतर काकाला घेऊन जायची होते. मग काकाला म्हटलं की ती घेऊन जाणार आणि पकडलंच नाही. आणि काका किती वेळा येऊन अरे लय आपटत होती हो ना आई शपथ. अरे ते का पकडूचा होता. माका वाटला ती ट्रॉली घेऊन जाणार, त्या ट्रॉली आपण पकडायचा मग ती घेऊन जाणार असं होतं. आणि काका मला वाटलं की काका अडकलंच की काय. माका पहिले एक टाइम असं वाटला की साला आता काय होणार आहे, मशीन बंद पडली काय आता मी कसं जाणार. आता झिपलाईन करून खूपच मजा आली. मित्रांनो आम्ही आता देवगडला आलो होतो. देवगडला फिरलो, पवन चक्की फिरलो आणि झिप लाईनची पण मजा घेतली. खरंच खूप मजा आली. थोडं घाबरलो होतो आम्ही, कारण भावी पण माझ्यासोबत होती, त्यामुळे थोडं घाबरलो होतो. पण मजा नंतर म्हणजे तिकडून पुढे आल्यानंतर खरंच खूप मजा आली. आणि आता आमच्या व्हिडिओचा आम्ही इकडे एंड करतो. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्विफ्ट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला व्यासा.